नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारात नवरात्रीचा उत्सव जल्लोषात. नवरात्रीचं आज 8वं दीस. सध्या सांजेर पावसाचे ढगाळ वातावरण जावन कारवारात काही कडेन पावस पण दांडिया खेळाक अडखळ जाल्ली खरी. काही जाग्यार पावस पण तास अर्ध तास दांडिया खेळण त्या दिसाचो कार्यक्रम थांबयली खबर मेळ्ळा. बऱ्याच जाग्यार हो दांडिया खेळ त्या संबंधित देवस्थानात हॉलात आयोजकान घायिल्ल्या खास पावसापासून बचाव जावच्या माटवात हो कार्यक्रम साजरो करते आसात. मेळिल्ल्या माहिती प्रमाणे सदाशिवगडार श्री महामाया देवळा सभाघरात नवरात्री उत्सव सध्या सांजेचे 5 ते 7 वाजपर्यंत या वेळात जाता. मल्लापूर कुर्णीपेठ हिंगा श्री रामलिंगेश्वर सभाभवनात नवरात्री उत्सव कार्यक्रम जाता. हळगेजूक श्री गिंडीमाया साईबाबा देवस्थाना वतीन गेल्ले 4 वर्सांच्यान नवरात्र उत्सव साजरो करून रात्रीन 8 वाजताना पूजा करून 9 वाजताना दांडिया कार्यक्रम जाता. या उत्सवाक आजूबाजूच्या गावच्या भक्तालो उत्स्फूर्त असो प्रतिसाद मेळटा अशी बातमी मेळ्ळा. अस्नोटी आरव श्री महामाया देवस्थानाच्या आवारात गेल्या बऱ्याच वर्षांच्यान या नवरात्र उत्सवाचे आयोजन करता येयलात. श्रीच्या आवारात विद्युत रोषणायेन अख्खो परिसर रंगबेरंगी करून स्थानिक युवा वर्गान उत्साहान या कार्यक्रमाची यशस्वी धुरा सांबाळिल्ली आसा. शुक्रवार 11 ऑक्टोबराक श्रीच्या नवरात्री उत्सवाची महानवमी पूजा असून दनपारा
श्री अशोक नारायण भोसले हेमगे सौजन्यान अन्न संतर्पणाचो कार्यक्रम आयोजित केला। सगळे भक्तान या कार्यक्रमात हजर राहून श्रीच्या कृपेक पात्र जावचे अशें श्री गणपती महामाया सेवा संघ आरव असनोटी हेमचे तर्फेन भक्तांक कळयला। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। बेळगाव ते अंकोला KSRTC प्रवासी बसीचो ब्रेक फेल, सुदैवान सगळे प्रवासी सुरक्षित। KSRTC म्हटलं की कितें ना कितें तरी दर आठवड्याक एक बातमी ऐकू येता। मुख्य म्हणल्यार या खात्याचे कारभार सांभाळतले अधिकारी बेजबाबदारपणान वागतात, वाहनाचे वेळोवेळी सुरक्षतेची तपासणी करनात आणि कितें अनाहुत घडले की हात वयर करून मोकळे जातात। KSRTCच्या अधिकाऱ्याल्या बेजबाबदारीपणान आज एक मोठो अनाहुत जावचो सुदैवान वाचलो। 10 ऑक्टोबराक सकाळी 10च्या सुमारास बेळगाव ते अंकोला प्रवासी बस सुमार 50 पेक्षा जास्त प्रवाशांक घेऊन येतना 80 बाडपोली लागीं अकस्मात KA31F1504 या नंबराची प्रवासी बसीचो ब्रेक निकामी जाल्ल्यान बस चालकान आपणाला चाणाक्षपणान रस्त्याच्या धडेवेल्यान सकल घालून कशी बशी बस थांबयली, ही घटना घडली। या ड्रायव्हराल्या बुद्धिमत्तेन सगळे प्रवाशाले प्राण वाचलो, नापेक्षा कितें अनाहुत घडत आशिल्ले हे सांगचे कठीण आशिल्ले। मागीर दुसरी गाडी हाडून या बसीक दोरो घालून ओढून रस्त्यार हाडली आणि दुरुस्तीक व्हयले अशी बातमी मेळ्ळा। KSRTCच्या अधिकाऱ्यान डिपोतल्यान गाडी सोडताना त्या जाग्यार पावत पर्यंत तेजी हमी असल्यारच ही गाडी रस्त्यार धाडू जाय, नापेक्षा अशें कितें अनाहुत जाल्यार तेन्ना त्या अधिकाऱ्याक जबाबदार धरूं जाय अशी सार्वजनिकाली म्हणणी आसा। कार आणि दुचाकीचो अपघात, दुचाकी स्वार जखमी। ऑक्टोबर 9 तारखेक नूतन नगर जड्डीचे सादिक अहमद गौ सेमी येल्लापूरच्यान शिरसीत कारीचेर येताले। शिरसीचे कोंडगद्दाचे परमेश्वर कृष्णा सिद्धी हेमी दुचाकीचेर येल्लापूर बाजू वयताले। परमेश्वर सिद्धील्या दुचाकीक उपलेश्वरा लागीं सादिक गौसान कारीची समोरासमोर धडक दिल्ल्यान परमेश्वराल्या दुचाकीर नवीन सिद्धी हेमी बसील आसून दोघी जाण सकल पडले। या अपघातात दोन्ही वाहनाची मोडतोड जाला। जखमीक आस्पत्रेत पुढील उपचाराक दाखल केला। कार खूप वेगान चलयिल्ल्यान हो अपघात घडूंक कारण जाले अशें मंचिकेरीचे रवी गणपती सिद्धी हेमी जखमी तर्फेन पोलीस तक्रार दाखल केला। कार चालक सादिक गौस हेमका पोलिसांत ताब्यात घेवन विचारणा सुरू केला अशें प्रसार माध्यमाक कळयला। शवसंस्कारासाठी त्रासात पडिल्ले उमळीजूग द्वीपाचे ग्रामस्थ। कारवार तालुक्याचे उमळीजूग हो एक द्वीप ग्राम। या उमळीजुगार वयचे जाल्यार व्हडेर वयचे पडटा। चारी बाजू न्हंय आणि मध्ये एक द्वीप होच उमळीजूग गांव। या उमळीजुगार वयतले जाल्यार न्हंयेंतल्यान वयचे पडटा। म्हण सरकारान एक पूल बांधला, जाल्यार त्या पुलाक मुख्य रस्त्याचो संपर्क जोडलो ना। पूल बांधून घेवन सुद्धा या लोकांक संपर्काक वाट ना जावंक पडला। पयले सारकेच न्हंयेंतल्यान प्रवास करचो पडटा। उमळीजूग या ग्रामाची गुलबा कोळंबकर नावाची व्यक्ती मरण पाविली, जाल्यार उमळीजुगार स्मशान व्यवस्था ना जावन शवसंस्कार करसाठी तेमगेले शव व्हडेर घालून न्हंय पार करून हाडील घटना घडली। सरकार कितले बदलले तरी या लोकांक तेजो गांवच्या अभिवृद्धीच्या दृश्टीन काहीच उपयोग जालो ना असो आरोप ग्रामस्थ करतात। सरकार आता तरी या घटनेची दखल घेऊन या उमळीजूग ग्रामस्थाक न्याय दिता का कितें हे पळोवचे पडटले। भाऊ अण्णा हात अण्णा सकल देवा नाही अण्णा तुम्ही मात्र चला हात लावून जरा
फोटो मार फोटो मामा त्या होडे चले त्या होडे मंजाम नंदो विनीत हां त्या होडे बस हे करा अरे या आटे थोडी के सरका कोण चालले आटे तेवढे कोण चालले आपण ते जाय नाही लावडे कोण जातात इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।